नमस्कार मित्रांनो, मी संतोष तेरसे. आपण पाहतात मैत्री फॉर टेक्निक यूट्यूब चॅनल. मित्रांनो, शाळा सुरू करण्यासंदर्भात गेल्या महिन्याभरापासून अनेक बातम्या सोशल मीडियावरती आपण पाहिले असतील किंवा वर्तमानपत्रात देखील आपण वाचले असतील की शाळा नेमकी कधी सुरू होणार आहे. याबाबत पालक किंवा शिक्षक किंवा सर्वांमध्ये संभ्रम निर्माण झालेला होता. नेमक्या शाळा कशा सुरू होतील. कोरोनाचा प्रादुर्भाव हा काही कमी झालेला नाही, परंतु इतर सगळ्या गोष्टी ज्या सुरू झालेल्या आहेत, परंतु शाळा कधी सुरू होतील याबाबत बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका होती किंवा संभ्रम होता की नेमकं काय असेल. तर ह्या सर्व गोष्टीचा विचार करून शासनाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने काल म्हणजे 15 जून रोजी एक परिपत्रक काढलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की कोरोना लॉकडाऊन शिथिल झाल्यानंतर राज्यातील शाळा शिक्षण टप्प्याटप्प्याने सुरू करण्यासंदर्भात मार्गदर्शक सूचना हे परिपत्रक तुम्ही वाचू शकता. यामध्ये डिटेलमध्ये सर्व माहिती दिलेली आहे की नेमक्या शाळा कधी सुरू होतील आणि हे कशा प्रकारे होतील. काही निर्बंध आहेत किंवा व्यवस्थापन कमिटीने काय आपल्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत किंवा शिक्षकांनी पालकांनी कोणत्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत. त्याचप्रमाणे कोणत्या इयत्तेची शाळा कधी हे शाळा सुरू होईल हे देखील या ठिकाणी टाईम टेबल दिलेलं आहे. हे सर्वचं मार्गदर्शन या परिपत्रकामध्ये केलेलं आहे. परंतु आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की शाळापूर्व पंधरवडा जो आहे त्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर बाजूला जे सबस्क्राईबचं बटन आहे त्या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून मी ज्या व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन आपल्याला तात्काळ प्राप्त होऊ शकते. ठीक आहे, तर चला पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की त्या परिपत्रकामध्ये शाळा पूर्वतयारी पंधरवडा दिलेला आहे. यामध्ये नेमकं आपण काय करायचं आहे त्याचं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे की पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करणे. मग ती प्रत्यक्ष असेल. आता प्रत्यक्ष कुठे करू शकतो, ज्या ठिकाणी क्वारंटाईन केलेले नसेल अशा ठिकाणी प्रत्यक्ष करता येईल, परंतु ज्या ठिकाणी क्वारंटाईन केलेले असेल त्या ठिकाणी प्रत्यक्ष तर सभा आयोजित करू शकत नाही. मग ऑनलाईन व्हॉट्सॲप किंवा VCद्वारे सभा आयोजित करणे. त्या परिपत्रकामध्ये डिटेलमध्ये दिलेलं आहे की कशाप्रकारे सभा आयोजित करायची आणि कशी सभा घ्यायची. त्यानंतर स्थानिक पदाधिकाऱ्यांशी समन्वय साधणे हे फार महत्त्वाचं आहे, कारण ग्रामपंचायत सदस्य असतील किंवा इतर जे स्थानिक पदाधिकारी असते त्यांच्याशी समन्वय साधून शाळेचं स्वच्छतेविषयी किंवा निर्जंतुकीकरण करण्याविषयी आपण त्यांची मदत घेऊ शकतो. ग्रामपंचायतीची मदत आपण घेऊ शकतो. पाठ्यपुस्तक त्यानंतर 3 नंबर आहे की पाठ्यपुस्तक वितरण. आतापर्यंत बहुतेक शाळांमध्ये पाठ्यपुस्तक वितरण करून झालेलं असेल, पण ज्यांचं झालं नसेल तर त्यांनी ते त्या मुद्द्यामध्ये करायचं आहे. सर्वांना पाठ्यपुस्तकं उपलब्ध झालेली आहेत. 4 नंबर आहे स्वच्छता निर्जंतुकीकरणाचे प्रयत्न. स्वच्छतागृह पाण्याची व्यवस्था या सगळ्या सुविधा आपण पाहायच्या आहेत आणि ह्या सुविधा जर अपूर्ण असतील तर त्या पूर्ण करून घ्यायच्या आहेत, कारण ज्यावेळी प्रत्यक्ष शाळा सुरू होईल त्यावेळी या सर्व गोष्टीची आवश्यकता भासणार आहे. 5 नंबर गटागटाने पालक सभा घेऊन जनजागृती करणे. पालकांच्या मनातील भीती कमी करणे, कारण पालकांना सध्या भीती, पालकांनाच नाही तर सर्वांनाच कोरोनाच्या विषयाची भीती निर्माण झालेली आहे. तर ती भीती दूर करण्यासाठी पालकांमध्ये सभा घेऊन गटागटाने सर्वांची एकत्र न घेता थोड्या पालकांची सभा घेऊन जनजागृती करायची आहे आणि त्यांच्या मनामध्ये जी भीती आहे ती दूर करण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून ते आपल्या मुलांना शाळेत पाठवू शकतील. 6 नंबर आहे बालरक्षक. शिक्षक आणि स्थलांतरित मजुरांची मुले, संभाव्य शाळाबाह्य होण्याची शक्यता असणारे विद्यार्थी यांच्या घरी भेटी देऊन शाळेत येण्याची मानसिकता तयार करणे. आता आपल्याला माहीतच असेल की मजुरांची मुलं ही लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये काही गावी गेलेले आहेत किंवा काही जाऊन पुन्हा आलेले आहेत. असे विद्यार्थी शाळेपासून वंचित राहू नये. त्यामुळे असे विद्यार्थी जर आपल्या परिसरात असतील तर त्यांच्या घरी जाऊन भेटी देऊन त्यांना शाळेत येण्यासंदर्भात तयार करायचं आहे, त्यांची मानसिकता तयार करायची आहे. त्यानंतर 7 नंबर सरळ UDIS प्रणालीतील माहिती अद्ययावत करणे. विद्यार्थ्यांचे आधार क्रमांक अद्ययावत करणे. आता विद्यार्थ्यांचे आधार क्रमांक जर अपूर्ण असतील तर ते पूर्ण करून घ्यायचे. सरळमध्ये काही माहिती असेल भरायची तर ती पूर्ण करून घ्यायची. UDISमधील काही गोष्टी शिल्लक असतील तर त्या पूर्ण करायच्या आहेत. स्टुडंट पोर्टलवरती सध्या प्रमोशन सुरू करण्यात आलेलं आहे, ते प्रमोशन पूर्ण करून घ्यायचं आहे. ग्रामपंचायतीच्या मदतीने TV, रेडिओ, कॉम्प्युटर यांची व्यवस्था करून सोय नसलेल्या मुलांसाठी मदत करणे. ग्रामपंचायतीच्या मदतीने ज्यांच्याजवळ TV नसेल, रेडिओ नसेल किंवा असं जे काही शक्य होईल आपल्या परीने ज्यांना ऑनलाईन शिक्षण घेणं थोडंसं सोपं होऊ शकेल असे आपण काही प्रयत्न आहेत का हे पाहणे आणि जसं शक्य असेल तर ते करणे. ग्रंथालयातील पुस्तकांचे अवांतर वाचन
श्रमदान, कविता लेखन असे काही उपक्रम सुरू करायचे आहेत। गुगल क्लासरूम, वेबिनार, डिजिटल पद्धतीने शिक्षणाचे, शिक्षकांचे, पालकांचे सक्षमीकरण, म्हणजे ऑनलाईन पद्धतीने वेबिनार घेऊन किंवा गुगल क्लासरूम याचा वापर करून डिजिटल पद्धतीने जेवढं शक्य होईल तेवढं पालक आणि शिक्षक यांनी एकत्रितपणे जोडले जातील असं पाहायचं आहे। दीक्षा ॲपचा प्रसार आणि प्रचार करायचा आहे। हे आपण सर्वजण वापरतो आणि सर्वांना दीक्षा ॲपविषयी माहिती आहेच। त्यानंतर ई कंटेंट निर्मिती, जर आपल्याला शक्य होत असेल तर असं काही आपण अभ्यासक्रमाचं ई कंटेंट तयार करायचं की जेणेकरून ते विद्यार्थ्यांपर्यंत आपल्याला पोचवता येईल आणि त्यातून त्यांना टचमध्ये, म्हणजे अभ्यासक्रमाच्या टचमध्ये ठेवता येऊ शकेल। त्यानंतर 13 नंबरचा जो मुद्दा आहे तो गुगल फॉर्मद्वारे ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू करणे। आता इयत्ता पहिलीचं प्रवेश देणं सुरू झालेलं आहे, कारण आपण जूनमध्ये ते करतो। तर अशा वेळेला सोशल डिस्टन्सिंग किंवा ह्या सगळ्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गुगल फॉर्मद्वारे ऑनलाईन जर प्रवेश प्रक्रिया घेणं शक्य असेल तर ती सुरू करायची आहेत आणि गुगल फॉर्म कसा भरायचा हे आपल्या सर्वांना माहीत असेलच। 14 नंबर आहे शाळेच्या स्पीकरवरून विद्यार्थ्यांसाठी आरोग्यविषयक मार्गदर्शन। जर आपल्या शाळेमध्ये ती सुविधा उपलब्ध असेल तर त्यातून शाळेच्या स्पीकरवरून विद्यार्थ्यांना आरोग्यविषयक मार्गदर्शन करणाऱ्या सूचना द्यायच्या आहेत। प्रत्येक दिवशी 10 ते 15 पालकांना संपर्क करून विद्यार्थ्याच्या प्रगतीचा आढावा घेणे। विद्यार्थी जर आता प्रत्यक्ष शाळेत येण्यापूर्वी त्यांचा जो अभ्यास सुरू आहे तो ऑनलाईन असेल किंवा अन्य कोणत्याही पद्धतीने असेल तर त्याचा आढावा घेण्यासाठी प्रत्येक दिवशी 10 ते 15 पालकांशी आपण संपर्क करून त्यांनी नेमका कितपर्यंत अभ्यास केलेला आहे ह्याचा आढावा घ्यायचा आहे। आणि हे सगळं करत असताना, ऑनलाईनचा वापर करत असताना सायबर सुरक्षतेविषयी मुलांमध्ये किंवा पालकांमध्ये एक उद्बोधन, म्हणजे त्यांना त्याच्याविषयी माहिती देणं आवश्यक आहे। कारण ऑनलाईन जे आपण अभ्यासक्रम त्यांना देणार आहोत किंवा ते मुलं ऑनलाईनचा वापर करणार आहेत तर त्यावेळी सायबर सुरक्षा नेमकं काय असतं हे देखील त्यांना आपण पालकांना किंवा विद्यार्थ्यांना माहीत करून देणं किंवा त्यांचं उद्बोधन करणं हे आपलं कर्तव्य आहे। त्यामुळे ऑनलाईनचा जो वापर करत असताना ह्या गोष्टी पाळणं अत्यंत महत्त्वाचं आहे। तर आपल्या लक्षात आलं असेल की शाळा पूर्वतयारी पंधरवडा कशा प्रकारे आपल्याला करायचं आहे, कोणकोणती कामं करायची आहेत, ही सगळी कामं त्या परिपत्रकाच्या शेवटी परिशिष्टमध्ये दिलेली आहेत आणि ती आपण शाळापूर्व सुरू होण्यापूर्वी या काही गोष्टी करायच्या आहेत। तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच। व्हिडिओ जर आवडला तर लाईक जरूर करा आणि आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह। तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा, गुड बाय अँड टेक केअर।